मित्रांनो, तर आज आपण इयत्ता पहिली भाग क्रमांक 30 या पाठ्यपुस्तकामधील पान क्रमांक 40 वरील शिकणार आहोत. या पाठाचे नाव आहे लेट्स फाइंड द यंग वन, म्हणजे शोधूया पिलांना. तर ज्याप्रमाणे आपल्या आपण मुलांना बाळ म्हणतो, तसेच प्राण्यांचे जे मुलं असतील, बाळ असतील, त्यांना काय काय म्हणायचंय ते आपण या पाठामध्ये शिकणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला मी या ठिकाणी एक चित्र दाखवणार आहे. या बघा, पाठ्यपुस्तकामधील आपलं हे चित्र आहे. या ठिकाणी त्यांचे प्राणी, सर्व प्राण्यांच्या मुलांना काय म्हणायचं हे पाहायचं आहे. तर पहिलं चित्र आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. हे चित्र आहे काय आहे? कुत्रा. तर याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? तर या डॉग म्हणजेच कुत्र्याच्या पिल्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? पप्पी. शाबास. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखी एक चित्र दाखवत आहे मी, बघा. हे काय? गाय. तर गाईच्या पिल्याला काय म्हणतात आपण? वासरू. वासरू, बरोबर. परंतु इंग्लिश मध्ये याला काय म्हणायचं? काल्फ. काल्फ म्हणजे वासरू. शाबास. हे कशाचं चित्र आहे? बदक. याला इंग्लिश मध्ये डक म्हणायचं. काय म्हणायचं? आणि याच्या पिल्ल्याला काय म्हणायचं इंग्लिश मधून? डकली. शाबास. काय म्हणायचं? आता ही तर दररोज आपल्या घरात असते का नाही? आहे. मांजर. आणि इंग्लिश मध्ये याला काय म्हणतात? कॅट. तर याच्या पिल्ल्याला काय म्हणते? शाबास. किटन. आता आवडीच चाललंय बाबा. दररोज काय आहे? कोंबडी. याला काय म्हणायचं? हेन. काय म्हणायचं? कोंबडी. आणि याच्या पिल्ल्याला काय म्हणतात? चीक. शाबास. व्हेरी गुड. आता या परत एक चित्र दाखवत आहे. बा, हे काय आहे? याला इंग्लिश मध्ये काय म्हणायचं? डियर. आणि याच्या पिल्ल्याला पाडस म्हणतात मराठी मधून, आणि इंग्रजी मधून फाऊन म्हणतात. काय म्हणतात? शाबास. या ठिकाणी बघा, आता जंगलाचा राजा कोण आहे? मात्र सिंहाचा आहे. आणि या सिंहाच्या पिल्लाला काय म्हणायचं? छावा म्हणतात मराठी मधून, आणि इंग्रजी मधून म्हणतात कप. काय म्हणतात? कप. आणखी बघा आता दुसरं चित्र. तर याला काय म्हणतात इंग्रजीतून? आणि याच्या पिल्ल्याला काय म्हणतात? होल. म्हणजे शिंगरू. घोड्याच्या पिल्ल्याला शिंगरू म्हणतात. आता हे आहे मेंढी. तर या मेंढीच्या पिल्ल्याला काय म्हणायचं? लॅम. आणि मेंढीला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? शीप. शाबास.